कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. खेड तालुक्यातील भरणे येथे आज एक भीषण अपघात घडलेला आहे. आज 9 मे साधारणतः पहाटे 6 ते 6:30च्या दरम्यान हा भीषण अपघात घडलाय. मुंबईहून गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावर रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील भरणे नाका येथे आज पहाटे हा भीषण अपघात घडला. मुंबई गोवा महामार्गालगत उभ्या असलेल्या खासगी लक्झरी बसला भरधाव वेगाने येणाऱ्या एका स्विफ्ट कारनं जोराची धडक दिली. हा अपघात साधारणतः 6 ते 6:30च्या दरम्यान घडलाय. या दुर्घटनेमध्ये कारमधील 5 प्रवासी गंभीर जखमी झालेले आहेत. मुंबईहून संगमेश्वरच्या दिशेने निघालेली मारुती स्विफ्ट कार भरणे नाका परिसरातून जात असताना चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं आणि महामार्गाच्या कडेला उभ्या असलेल्या लक्झरी बसला कारनं पाठीमागून जोराची धडक दिली. धडकेचा आवाज इतका मोठा होता की परिसरातील नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. या भीषण अपघातामध्ये स्विफ्ट कारच्या दर्शनी भागाचा अक्षरशः चुराडा झालाय. कारमधील प्रवासी गाडीमध्ये अडकून पडल्यानं काही काळ घटनास्थळी तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या अपघाताची माहिती मिळताच मदत ग्रुपचे प्रसाद गांधी, जगद्गुरू श्री नरेंद्राचार्य महाराज संस्थेची रुग्णवाहिका, 108 रुग्णवाहिका आणि सोबतच स्थानिक नागरिक आणि भाजपचे नेते वैभव खेडेकर यांनी देखील तात्काळ घटनास्थळी धाव घेत मदत कार्य सुरू केलं. यासोबतच खेडमधील विनय तोडणकर, संतोष नलावडे, विवेक गांधी, परवेज मनियार यांच्यासह स्थानिक ग्रामस्थांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य सुरू केलं. अपघाताची तीव्रता इतकी भीषण होती की कारचा समोरील भाग पूर्णपणे चेंदामेंदा झालेला असून कारमध्ये अडकलेल्या जखमींना बाहेर काढण्यासाठी स्थानिक ग्रामस्थ, वाहन चालक आणि पोलिसांना मोठी कसरत करावी लागली. या अपघातामध्ये प्रतीक्षा परशुराम खेराडे वय 48, शिल्पा परशुराम खेराडे वय 50, जनार्दन खेराडे वय 40, परशुराम गुणाजी खेराडे वय 60 सर्व राहणार संगमेश्वर आणि सोबतच अर्जुन धोंडीबा चाळके वय 30 राहणार सातारा हे गंभीर जखमी झालेले आहेत. खेड पोलिसांच्या मदतीनं सर्व जखमींना वाहनामधून बाहेर काढून तातडीनं उपचारासाठी कळंबणी उपजिल्हा रुग्णालयामध्ये हलवण्यात आले. त्यापैकी परशुराम खेराडे यांची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्यांना पुढील उपचारासाठी डेरवण येथील बालावलकर रुग्णालयामध्ये पाठवण्यात आले. दरम्यान अपघातानंतर महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. जवळपास अर्धा तास वाहतूक ठप्प झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न केले. हा अपघात इतका भीषण होता की कारमध्ये बसवण्यात आलेला सिलेंडरचा टँक धडकेनंतर पुढील सीटपर्यंत सरकला होता. सुदैवानं तो फुटला नाही, अन्यथा मोठी जीवितहानी होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून वाहतूक सुरळीत केलेली असून अपघाताचा पुढील तपास खेड पोलीस करतायत. कोकण कट्टा न्यूज, खेड, रत्नागिरी. त्या दिवशी किती वॅगनरवाला डायरेक्ट वर होतो जरा पाठी झोपा. सरांना पकडू द्या.